वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. आज मी आपल्याला कोन कसा पकडायचा ते दाखवणार आहे. माझ्या हातात 4 प्रकारचे कोन तुम्हाला दिसत आहेत. एक जो आहे हा मार्केटमध्ये मिळतो तो वाला कोन आहे आणि 3 नॅचरल घरी बनवलेले कोन आहेत. हा आता मी यूज केलेला कोन आहे. हा मोठ्या साईज मधला आणि हा सगळ्यात लहान साईज. सगळ्यात पहिलं तुम्हाला पाहायचं आहे की कोनला टाचणी लावलेली आहे की नाही. जर कोनला टाचणी लावलेली नसेल तर कात्रीने यासाठी थोडं कट करून घ्यायचं आहे. कट करताना लक्ष द्यायचं आहे की कोन असा क्रॉसमध्ये पकडला गेला जाऊ नये. कोन असा सरळ ठेवायचा आणि कात्रीने इकडून कट करायचं आहे. मी ऑलरेडी इथं हे कोन कट करून ठेवलेले आहेत. तर प्रॅक्टिस करताना तुम्हाला पहिल्यांदा हा सगळ्यात छोटावाला कोन घरी बनवलेला कोन आहे. हा अशा प्रकारचा कोन वापरायचा आहे प्रॅक्टिससाठी. आता कोन नेमकं पकडायचा कुठं आणि कसा. तर मेहंदी काढत असताना कोन 3 प्रकारे पकडला जातो. काही लोक कोनला या शेवटच्या टोकाला पकडून मेहंदी काढतात. काही जण इथे मिडलला पकडतात आणि काही जण एकदम टिपच्या जवळ असं पकडतात कोनला. तुम्हाला जे सोयीचं वाटेल तुम्ही तिथं पकडून मेहंदी काढू शकता. याला कुठलाही नियम वगैरे असं काही नाही आहे. त्यामुळं तुमच्या सोयीनुसार तुम्ही कोन पकडू शकता. मी नेहमीच कोन समोरच्या बाजूने पकडते. कोन पकडायला आपल्याला ह्या 3 फिंगरचा वापर होतो. सगळ्यात वरची फिंगर जी आहे ती डिझाईन काढायला आपल्याला मदत करते. त्याच्या खालची फिंगर कोन होल्ड करायला मदत करते आणि थंबमुळे आपण प्रेशर कंट्रोल करू शकतो. कोन चालवताना मेहंदीचं प्रेशर कंट्रोल करता येणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कोन चालवताना प्रेशर कंट्रोल कसं करायचं ते मी दाखवते. बाहेरची आउटलाईन काढताना मी प्रेशर कमी दिलं होतं आणि सेंटरचा जो डॉट आहे तो काढताना मी प्रेशर जास्तीचं दिलं होतं. नॉर्मल प्रेशर देऊन मी ही आउटलाईन काढत आहे आता. अशा प्रकारे तुम्हाला सराव करायचा आहे. कोन चालवायची प्रॅक्टिस करत असताना अगोदर फक्त डॉट आणि लाईनची प्रॅक्टिस करायची आहे. कोनाच्या टिपवरती जास्तीचं प्रेशर दिल्यानंतर मोठे डॉट तयार होतील आणि कमी प्रेशर दिल्यानंतर हे असे छोटे डॉट तयार होतील. लाईन काढतानाही तीच पद्धत. प्रेशर कमी जास्त ज्या वेळेला तुम्ही कराल तेव्हा ही अशी लाईन येईल. कुठं मोठी कुठं लहान हे असं झालं नाही पाहिजे. मेहंदी काढत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. कोणाचं जे काही हे टीप आहे ते नेहमी क्लीन ठेवलं पाहिजे. जेव्हा जेव्हा यातून ही अशी मेहंदी बाहेर येईल तेव्हा ती एका टिश्यूने किंवा
खराब कपड्याने पुसून घ्यायची आहे. तरच तुमची आउटलाईन नीट आणि क्लीन दिसेल. मेहंदीचं टीप जर तुम्ही व्यवस्थित क्लीन नाही केलं तर त्याने काय होईल, तुमची मेहंदी व्यवस्थित दिसणार नाही. कुठं जाड कुठं बारीक असं ते शेप एकदम बिघडून जाईल. मी आता जे काढत आहे एलिमेंट, ते एलिमेंट आपण मेहंदीच्या एंडिंगला वापरतो. त्या ठिकाणीच मेहंदीच्या कोनवरचं प्रेशर कंट्रोल तुमचं किती आहे ते दिसून येतं. मेहंदीचा कोन संपत आला की थंबवरती प्रेशर यायला लागतं. अशा वेळेला कोनमधली मेहंदी खाली सरकवायची आहे आणि वरच्या बाजूने कोन फोल्ड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. कोन परत नव्यानं पहिल्यासारखा वापरायला तयार आहे. कुठलंच प्रेशर द्यायची गरज नाही एक्स्ट्राचं. इथं पहा, हे काढताना मी अगोदर प्रेशर जास्त दिले आणि नंतर कमी कमी देत गेले. अशा पद्धतीनं तुम्हाला फक्त लाईन आणि डॉटची प्रॅक्टिस पहिल्यांदा करायची आहे. कोण एकदा पकडता आला की मग आउटलाईन काढायला घ्यायची आहे. जेव्हा तुम्हाला कोण चांगला हँडल करायला यायला लागेल त्याच्यानंतर तुम्ही जे काही पेन्सिलनं मेहंदीची जी प्रॅक्टिस केलेली आहे त्याच्यावरती परत कोणाने प्रॅक्टिस करायची आहे. त्यामुळं तुमचा आउटलाईनचा चांगलाच सराव होऊन जाईल आणि तुम्हाला डिझाईनची प्रॅक्टिसही होईल.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जे कोणी या चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट करत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचं आहे.